मुंबईत इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करून तब्बल 16 वर्ष विदेशी नोकरी केलेले निलेश सावंत यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यात बंदिस्त शेळीपालन हा व्यवसाय यशस्वी करून दाखवला आहे। मात्र या शेळीपालनासाठी त्यांनी आफ्रिकन बोअर जातींच्या शेळींची निवड केली आहे। तब्बल 10 गुंठ्यात त्यांनी हा शेळी फार्म व्यवसाय साकारला आहे। पाहूया त्यांचा हा एक वृत्तांत। सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कणकवली तालुक्यातल्या भिरवंडे गावातला रहिवासी निलेश सावंत ह्याने मुंबईत इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर 16 वर्ष युरोप, आखाती आणि आफ्रिकी देशांमध्ये प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून काम केलं। मात्र निलेश याला सिंधुदुर्गमधल्या आपल्या मूळ गावच्या ओढीनं त्यानं इथेच शेतीपूरक व्यवसाय उभारावा असं ठरवलं आणि त्यानं गावी येऊन शेळीपालनाचा व्यवसाय सुरू केला। सुरुवातीला देशी उस्मानाबादी या जातीच्या शेळ्या त्याने आणल्या, पण काही शेळ्यांना इथल्या वातावरणाचा मोठा फटका बसला आणि काही शेळ्या दगावल्या। यामुळे सावंत याच्या समोर आफ्रिकन बोअर जातीच्या शेळी पालनाचा पर्याय समोर आला आणि सावंत यानं या जातीच्या शेळी पालनाची सुरुवात केली। 17 वर्ष परदेशात काम केल्यानंतर वाटलं की आता बस झालं, आपण आपल्या गावी जावं आणि काहीतरी करावं। तर त्या अनुषंगाने मी गावाला आलो, म्हणजे गावाला त्याच्या आधी मी रिसर्च केलेला की काय करायचं। तर त्याने आम्हाला माहिती पडले की शेळी म्हणजे कोंबडी पालन करू शकतो किंवा गाई पालन करू शकतो। पण कोंबडी पालन आणि गाई पालन हे अशा गोष्टी आहेत ना जिथे म्हणजे सामान खराब होण्याचे चान्सेस आहेत। जसं कोंबडी आहे ती तुम्हाला 2-3 महिन्याने विकायचीच आहे, ती जून होणार। गाईचं असं आहे की तुम्हाला गाईचं दूध खराब होणार, ते तुम्हाला विकायचंच आहे। आणि शेळी पालन एक असं आहे जे शेळी तुमची विकली गेली नाही तरी शेळी तुमची पिल्लं देत जाते आणि मेल जरी विकला गेला नाही तरी त्याचं वजन वाढतं आणि तुम्हाला त्याची योग्य किंमत मिळते। आणि शेळी पालन असं आहे जे आपण हँडल करू शकतो। कोंबड्यांचं एकत्र आजार वगैरे झालं काय तर हँडल करणं खूप हार्ड होतं, शेळी पालनामध्ये तसं नाही आहे। आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या कोकणात कोण शेळी पालन तेवढं करत नाही। आपल्या कोकणात असं म्हटलं जातं की शेळी ही फक्त खाण्यासाठी असते। तर ॲक्च्युली शेळी पालनाचे 3 प्रकार आहेत। शेळी पालन एक जे आहे ते आपण खाटकाकडे जे कटिंग करून खातो मटण, ते दुसरं आहे ईद बोकड आणि तिसरं आहे ब्रीडिंग सेशन। तर ब्रीडिंग जे आहे ब्रीडिंग सेक्शन ते कोण करत नाही। तर माझं हे झालं की आपण ब्रीडिंग करावं, पैदास वाढवावी। कारण महाराष्ट्रात जे बकरे कटिंगला येतात त्यापैकी फक्त 30% बकरे महाराष्ट्रात आहेत, 70-80% जे आहेत ते मध्य प्रदेश, राजस्थान, पंजाब आणि उत्तर प्रदेश, गुजरात तिकडनं येतात। त्यामुळे आपल्याकडे पैदास कमी होते। तर मी असंच ठरवलं रिसर्च करून की आपण पैदाशीचं हे चालू करावं। निलेश सावंत याचा विशिष्ट पद्धतीनं तयार केलेला शेळी पालन फार्म 10 गुंठ्यांमध्ये साकारण्यात आलेला आहे। सध्या सावंत याच्याकडे आफ्रिकन बोअर जातीच्या 127 शेळ्या आहेत। शेळ्यांच्या विक्रीसाठी सोशल मीडियाचा प्रभावी वापर त्यानं केला आहे। सिंधुदुर्ग, रायगड, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी तसंच सातारा, कराड, संभाजीनगर या जिल्ह्यात त्याचे ग्राहक आहेत। ओडिशा, आसाम, चेन्नई, बिहार या ठिकाणी सुद्धा तो शेळ्या विकतो। या शेळ्यांची 50,000 पासून 5 लाख रुपयांपर्यंत किंमत त्याला मिळते। वर्षभरात या बोकड्याचं वजन 100-120 किलोपर्यंत होतं। या शेळ्यांना खाद्य म्हणून मका, खुराक, कोकणातला ओला चारा आणि सुका चारा दिला जातो। आम्ही जेव्हा सुरुवात केली आपल्या कोकणामध्ये चालू करायला तेव्हा आम्हाला एक गोष्ट समजली की सामान्य शेतकऱ्याला एवढ्या महाग शेळ्या घेणं म्हणजे कठीण आहे। कारण त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो की एवढ्या महाग शेळ्या घेऊन आम्ही विकणार कुठे। तर त्यासाठी आम्ही एक उपाय काढला सुरुवातीला, कारण आम्ही सुरुवातीला बाकीच्या शेळ्यांचं पण मार्केटिंग केलेलं, बोर शेळीचं मार्केटिंग केलेलं आणि माझं शिक्षण असल्यामुळे मला सोशल मीडिया चांगला वापरता येतो, त्या मार्केटिंग करता येते। त्यामुळे आम्ही ठरवलं की आपण त्यांच्यासाठी मार्केटिंग करायचं। त्यामुळे आम्ही जे लोकल शेतकरी आहेत, नवीन तरुण आहेत ज्यांना ह्याच्यामध्ये काम करायचं आहे तर त्यांना शाश्वत मार्केट देतो आम्ही। सध्या सावंत या शेळ्या मांसासाठी विकण्यापेक्षा नवीन शेळी पालकांना जोड्या पुरवण्याचं काम करतोय। यामुळे कोकणात नवीन आफ्रिकन शेळी पालन व्यावसायिक तयार होत आहेत। आतापर्यंत रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोवा या भागामध्ये 23 शेळी पालक त्यांनी तयार केले आहेत। निलेश सावंत याचा आधुनिक पद्धतीनं सुरू केलेला शेळी पालन व्यवसाय हा इतर शेळी पालन पालकांसाठी नक्कीच स्तुत्य उपक्रम आहे। दूरदर्शन बातम्यांसाठी विजय गावकर, सिंधुदुर्ग।